त्या 19 जणी. मैत्रिणींना रंग लावला त्याच क्षणी आल्या त्या 19 जणी. मैत्रिणींना रंग लावला त्याच क्षणी आल्या त्या 19 जणी. म्हैसाळच्या जंगलातून धावत सुटल्या ओघळले मणी. म्हैसाळच्या जंगलातून धावत सुटल्या ओघळले मणी. माझ्या समोर उभ्या ठाकल्या, माझ्या समोर उभ्या ठाकल्या, म्हणाल्या खुंटली तुझी लेखणी, खुंटली तुझी लेखणी. मी फुलवेडी नर्सरीची होणार होते राणी. अगं मी छंदवेडी बघ इकडे सजवली असती अंगणवाडी. अगं बघ ना माझ्याकडे शिकून सवरून वाचली असती नर्सची कहाणी. ए ए ए माझे डोळे बघ आहेत साधेच विचार, झाले असते गृहिणी. खर्र खर्र खराटा माझ्या हाती. अगं स्वच्छतेची केली असती सारणी. अगं इकडे विज्ञान शिकून नीट नेटकी राहून शिकले असते गुलबक्षी वेणी. आईला सासर मिळावं परत म्हणून खुडलं मला ग. आधीच दोघी होत्या ना माझ्या बहिणी म्हणून मला खुडलं. 19 जणींनी फेर धरला माझ्या भोवती. 19 जणींनी त्या म्हैसाळच्या जंगलात फेर धरला माझ्या भोवती. माती पानं त्यांच्या अंगी केव्हापासून स्वच्छ करते आहे त्यांना. पण हातात धरताच एक एक करत विरघळून गेल्या. उरले फक्त पाणी, उरलं फक्त पाणी. ते 19 जणी. निर्गुण ते भ्रूण सहर्ष सादर करीत आहोत स्त्री जन्मावर एक दृष्टिक्षेप. निर्गुण ते भ्रूण. संहिता लेखन आणि निर्मिती दीपाली कात्रे. निर्गुण ते भ्रूण. मुलगी धनाची पेटी. हो मुलगी लक्ष्मी. मुलगी झालीच पाहिजे, मुलगी झालीच पाहिजे. मुलीचा गर्भ काना करता. अहो मुलगी जन्माला आली, पेढे वाटा. प्रचंड धोक्यातली वाट. सामसूम हमरस्ता. बाजूला दरी आहे आणि साधारण पहाटेचे 5 वाजले असतील. सौदामिनी बाहेर पडली आहे वॉक घ्यायला, मॉर्निंग वॉक. धुक्याला शोधत ती या रस्त्यावरून चालायला लागली. आजूबाजूला हे जंगलही आहे. हात नेहमीप्रमाणे कोटीच्या खिशात आणि गळ्याला लाल भडक बाटिकची ती ओढणी. तिच्याशी खेळता खेळता ती सुटली म्हणून पुन्हा एक वार ओढणी बांधण्यासाठी सौदामिनी थबकली. सौदामिनीच्या पाठीमागून एक बाई तिला धडकली. घाबरलेली ही बाई. कोण लागले हिच्या पाठी? सौदामिनी जरा धुक्यातून शोधण्याचा प्रयत्न करत असताना काय दिसलं? काय दिसलं तिला? एक भ्रूण. नाही नाही, हा भास आहे. तेवढ्यात त्या भ्रूणाची मुलगी झाली. आणि मग ती बाई, त्या बाईला काही विचारावं, ही तिचीच मुलगी असेल ना. वळून बघते तर काय, ती कुठे गेली? आणि मुलगी तिलाच तर हाका मारतीये ना. आई आई, अगं आई. समजते मला तुझी वेदना, समजते मला तुझी वेदना. तुला टाकायचं नव्हतं मला, तुला टाकायचं नव्हतं मला. जपायचं होतं, जपायचं होतं. वंशवेलीवर मला खोवायचं होतं, वंशवेलीवर मला खोवायचं होतं. पण आई तुझं बळ कमी पडलं. पण आई तुझं बळ कमी पडलं आणि त्याच्या मनासारखं घडलं, आणि त्याच्या मनासारखं घडलं.
समजते तुझी वेदना. तुला टाकायचं नव्हतं, मला जपायचं होतं ना आई. आई, वंशवेलीत खोवायचं होतं ना, मला खोवायचं होतं ना ग, नाही खोवलंस. अगं तुझं बळ कमी पडलं ग, त्यांच्या मनासारखं घडलं. आई आई, अगं मला जन्मायचं होतं ग. सौदामिनी त्या बाईला शोधू लागली. या मुलीची ती आयु कुठे गेली? हिला टाकून कुठे गेली ती? अगं थांब, मी शोधते त्या तिला. पण मुलगी हसत हसत नाहीशी पण झाली. कोण होणार होती ही? ही श्रद्धा वकील होणार होती. बलात्कारी पीडित मुलींच्या पाठीमागे उभी राहणार होती. पण नाही, पण जन्मालाच आली नाही ना ती. सौदामिनी पुढे पुढे चालतेच आहे. झाडाचं पान सहज तिच्या असं हाती लागलं म्हणून तिने ते खुडलं. अशीच तिला खुडली, खुडली तिला. सौदामिनी खाली बसली, झाडाखाली बसली आणि काळ्या लाल मुंग्या पाहून थोडी बाजूला सरकली. तर काय, टपकन पांढऱ्या कपड्यातील एक भ्रूण तिच्या समोरच पडतं की. आणि अचानक त्यावर दवबिंदू पडतात आणि त्यातून सुमन बाहेर येते. छोट्याशा दरी जवळ ती येते आणि हात अशी पुढे करते. दरीचा रंग तिच्या हातावर रेखला जातो. रंगले ग रंगले आयुष्य तुझे माझ्या विणा आई. अगं माझ्या विणा आई, तुझं रंगलं आयुष्य. कोड कौतुकासाठी तहानले आई. मांडीवर तुझी या जणू विश्व हाती येई. बालपापण्यात विसावली स्वप्ने. काग सुकोनिया उडून अशी गेली. काग सुकोनिया उडून अशी गेली. रंगले आयुष्य तुझे माझ्या विणा आई. रंगले ग रंगले आयुष्य तुझे माझ्या विणा आई. कोड कौतुकासाठी आसुसले आई. कोड कौतुकासाठी आसुसले आई. कुशीत तुझिया जणू विश्व हाती येई. कुशीत तुझिया जणू विश्व हाती येई. बालपापणीत विसावलेली स्वप्ने. बालपापणीत विसावलेली स्वप्ने. काग उडून अशी गेली. काग हरवून गेली. काग विरूनची गेली. सौदामिनी उठून बघते, ते सुमन. अगं कुठे गेलीस सुमन? अगं थांब ना सुमन. दरीमध्ये वाकून बघते सौदामिनी, तर एक पान असं हिनकळत हेलकावे घेत तळाशी जातंय. अगं धनवारची बेटी ना तू, बँक चालवणार होतीस, महिलांची बँक. आता थांबली नाहीस. अगं माझ्याशी खेळायला ये ना. उदास होऊन सौदामिनी तशीच उभी राहते. तेवढ्यात पैंजण वाजवत साई सुट्ट्यो असं म्हणत एक भ्रूण तिला विळखा घालतं. त्यातली छकुली गिरकी घेत घर फिरत तिच्या भोवती म्हणते काय, अगं तुला खेळ म्हणतेस ना, मग भातुकलीचा डाव मांड की. नाही तुझ्या घरी भातुकली, ना राजा ना राणी, मग बाहुलीचं लग्न नाही, ते मेहंदीचे हात नाही, रुसवा नाही, फोगवा नाही. अगं अनुभव तुला जर हवा होता तर मला आणायचं होतं या जगात, जोजवायचं होतं ना. नाहीच ना आणलंस. खेळ आपला कोणता ग, खेळ आपला कोणता ग? भातुकलीचा डाव ग, भातुकलीचा डाव ग. तुमच्या घरी ना भातुकली, ना राजा ना राणी, ना बाहुलीचे लग्न, ना मेहंदीचे हात, ना रुसवे ना फुगवे. असा अनुभव हवा होता ना, असा अनुभव हवा होता ना, मग मला जोजवायचे ना, मग मला जोजवायचे. खेळ आपुला कोणता ग, खेळ आपुला कोणता ग? भातुकलीचा डाव ग, भातुकलीचा डाव ग. तुमच्या घरी ना भातुकली, तुमच्या घरी ना भातुकली, ना राजा ना राणी, ना राजा ना राणी, ना बाहुलीचे लग्न, ना बाहुलीचे लग्न, ना मेहंदीचा
हात ना मेहंदीचा हात, ना रुसवा ना फुगवा, ना रुसवा ना फुगवा. असा अनुभव हवा होता ना, असा अनुभव हवा होता ना. मग मला जोजवायचे ना, मग मला जोजवायचे ना, मग मला जोजवायचे ना. सौदामिनी तिचा हात धरायचा प्रयत्न करत होती. अगं थांब ना ग. पण नाही, हसत हसत ती निघून गेली. अगं चकोली सुवर्णा, तू तिरंदाज होणार होतीस ना. सोन्याची पदकं तुझ्या गळ्यात पडणार होती. हसत हसत चकोली म्हणते, जन्मच नाही मला. कसली तिरंदाजी? शोध त्याना माझ्या आई बाबांना. शोधू? सौदामिनी धावत धावत चकुलीच्या मागे गेली. सौदामिनी दमली. कमरेवर हात घेऊन हळूहळू मातीतच बसली. मातीवर घामाचे थेंब पडले. सौदामिनी हळूच त्या थेंबाभोवती मातीतच बोटाने चौकोन करू लागली. आणि चौकटीतला थेंब अचानक जिवंत झाला की आणि बोलूच लागला. आई, ए आई, रेषा फिक्या झाल्या. आई, आता तुझ्या आयुष्यात फिक्याच रेषा बघ. तुझ्या नजरेतील माया आटली आई. मला नाकारलेस ना, पण तू हतबल झालीस. आता मोजत राहा जीवनाचे यश. खरं सांगू आई, मीच भरीव केली असती आयुष्य रेख. ही पोकळ रेष आहे ना, तीच मी भरीव केली असती ना ग आई. पण मला जन्म द्यायचा होता ना तू. सौदामिनी बघते आहे. बघता बघता ते भ्रूण पुन्हा 4 रेषांच्या चौकटीत मध्यभागी बंदिस्तही झाले. तुझ्या पोटात ग माझा अंश, तुझ्या पोटात ग माझा अंश. मीच आपल्या घराचा वंश, मीच आपल्या घराचा वंश. एकदा जन्मास येऊ दे, एकदा जन्मास येऊ दे. जिद्दपणाचे बळ दे, जिद्दपणाचे बळ दे. घराचे घरपण राखू दे, राखू दे, राखू दे. घराचे घरपण राखू दे, राखू दे, राखू दे. हे काय? कुठे ते भ्रूण? कुठे आहे? सौदामिनी बघते आहे आणि बघता बघता ते भ्रूण पुन्हा 4 रेषांच्या चौकटीत मध्यभागी बंदिस्त झाले. अगं थांब थांब साथीन. सौदामिनी हाक मारतीये साथीनला. अगं साथीन, तू मोजमाप करणारी सिव्हिल इंजिनियर होणार होतीस ना. रेषांचं गणित मांडणारी. अगं कुठे गेलीस तू? अगं या मातीत रेषा मारून काय उपयोग झाला ग? सौदामिनी रेषा मारून मारून थकली. उठ आता सौदामिनी, पुढे चल. कडे कपारीत फुललेले पिवळ्या रान फुलांचे झुबे. ते पाहताच सौदामिनी खुश झाली. झुबे पाहताच त्यांचे चुंबन घेत घेत सेल्फी काढत तोंडाने म्हणतीये, सोनपरी ग सोनपरी, शोभतेस या कडी कपारी. शांत तुझी नजर हले वाऱ्याच्या लहरीवरी. आणि सेल्फीत पाठीमागे आणखीन कोणाचा चेहरा दिसतोय म्हणून सौदामिनी बघते मागे वळून. हे काय? कोण साथ घालते तिला? जोजवलं तर नाहीच नाही, प्रेमाने जवळ घेतलं नाही, दुराव्याने पाहिलंही नाही. आई, मी तुझीच ना ग. जोजवलं तर नाहीच नाही, प्रेमाने जवळ घेतलं नाही, दुराव्याने पाहिलंही नाही. आई, मी तुझीच ना ग. आठवत राहा ग आई, ते न उमललेले दिवस, न झुललेले दिवस. आई, खेळवले असतेस तर तुझ्या नजरेत, तुझ्या छायेत. अगं सौदामिनी तिला म्हणतीये,
रोमा तू अंगणवाडीची मुख्य ना तू? अगं मराठवाड्याची राणी, चल ये सेल्फी घेऊ. रोमा रोमा जाऊ नकोस तू. रोमा रोमा. मला हाक मारायची होती आई, मला हाक मारायची होती आई, पण बाहेर यायची पण घाई, बाहेर यायची पण घाई. बोलण्याआधीच आई, बोलण्याआधीच आई, दुधाच्या भांड्यात गुदमरले ग सई, गुदमरले ग सई. तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी आसू येतात का ग? माझा रंग, माझं रुपडं तुझ्याच आवडीचं ग, पण का खुडलंस ग? प्रेमच नव्हतं माझ्यावर ग, आठवण येते ग, पण तू मला का खुडलंस? सौदामिनी बघतेय इकडे तिकडे. हे काय, रोमा तर गेली ना? हा, पहाट आता ओसरतीये, सोनेरी किनार दिसतीये बघ. सौदामिनी, सौदामिनी झाडाला मिठीच मारतीये आणि म्हणून पाठीमागून आवाज शुकशुक शुक. साऊ, ए साऊ, मी इथे ग. अगं ए दामिनी. सौदामिनी इकडे तिकडे पाहू लागते. ओळखलेस साऊ तू? अगं तुझ्या शेजारच्या कॉट वरती तूही जन्मलीस आणि मीही. मला हाक मारायची होती आई, बोलण्याआधीच आई. अगं दुधाच्या भांड्यात गुदमरले ग सई मी, दुधाच्या भांड्यात गुदमरले ग. ओळखलंस? हो, ओळखलं मी तुला. अगं तू बलविंद, तू सैन्यात जायचं होतं ना, तुला सैन्यात जाणार होतीस ना ग. तू शेजारीच हो, माझ्या कॉटवर होतीस. मारलं तुला. मुलगी काय कामाची म्हणून दुधाच्या. सौदामिनी हातबल झालेली आता. जवळच्याच खांबाला तिने धरलं आणि जवळचा दगड उचलला आणि त्या लोखंडी खांबावर ठण असा आवाज केला. नादावतोय तो खांब. हवेवर स्वरांचा गालीचा उमटत जातोय. कोण बसले त्या गालीच्यावर? हीच तर ती नादवती. काय म्हणते? निळाशार आकाशाची पोकळी ती आत अनुभवतीये. धुंद फुंद वाढण्याचे तिचे दिस दिलखुलास जगतीये. ती झंकारत तिचे गेले दिवस, पण ती उदास आहे. तुटल्या तारा. काय नादवती? अगं थांब न नादवती. निळ्याशार आकाशाची पोकळी मी आत अनुभवते. धुंद फुंद वाढण्याचे दिस दिलखुलास जगते. झंकारत गेले दिन, पण जाहली उदास. तुटल्या तारा, तुटले संगीत, हरवले स्वर. नादवती, थांब ना नादवती. अगं गाणं म्हणत अख्खं जग फिरणार आहेस तू. तसं फिरणार होतीस ना, ठरवलं होतंस ना. स्वरांच्या मंत्रात रमणार होतीस. अगं पण कुठे गेलीस तू? अगं या गालीच्यातच गेली की काय गुंडाळून? हो, खा ग मला तुम्ही दिसता अशा अधून मधून. काय येताय मध्ये मध्ये माझ्या चालण्याच्या मध्ये? का चालू द्यात ना मला, चालू द्यात. माझी वाट मी चालते. माझा जन्म झालाय. आता मी मातीत पाय पसरून बसतीये. पण इथेच या मातीत हे भ्रूण सगळे गाडलेत. या जंगलामध्ये या लोकांनी. सगळ्यांचीच एक दिवस मातीच होणार आहे ना. पण या मातीच्या आयुष्यात नवलाव काय होतो आणि पण मातीच जन्माला आली म्हणून या सगळ्यांनी तिला माती मोल केली. हो, माती मोल केली. मातीच्या आयुष्यात नवलाव झाला. हो, मातीच्या आयुष्यात नवलाव झाला. सुखेनैव प्रवेश झाला.
सुखेनैव प्रवेश झाला. अरे रे, काय सांगू, मातीच आली जन्माला. अहो मातीच आली जन्माला. माती मोल केली, माती मोल केली. बाहेर येताच बघायची होती आई, बाहेर येताच बघायची होती आई. कशी असते आई, कशी असते आई. एक दिवस व्हायचे होते आई, एक दिवस व्हायचे होते आई. पण हे काही घडलेच नाही, पण हे काही घडलेच नाही. घेतले हिरावणी, घेतले हिरावणी, जन्मच नाही बाई. घेतले हिरावणी, जन्मच नाही बाई. बाहर आना है मुझे, बाहर आना है मुझे, देखना है माँ. बाहर आना है मुझे, देखना है माँ. कैसी होती है मम्मी, मुझे भी मम्मी होना है. कैसी होती है मम्मी, मुझे भी मम्मी होना है. लेकिन मेरा जन्म हुआ ही नहीं, लेकिन मेरा जन्म हुआ ही नहीं. मेरा जन्म किया ही नहीं, मेरा जन्म किया ही नहीं. स्वातंत्र्य मिळालंच नाही यांना. हे एवढासा छोटासा जीव. आजीच्या कुशीत खेळायचं होतं तिला, बाबांच्या पाठीवर चढायचं होतं, पण ते नाहीच, घडलंच नाही. वठलं ना, सगळंच वठलं. दिव्या दिव्या नमस्कार, पाळते रीत भात. खरंच ही जर जन्माला आली असती तर तिने रीत भात पाळली असती ना. दिव्या दिव्या नमस्कार, पाळते रीत भात. आयुष्याची संध्याकाळ, निरंजनात नाही तेलवात, निरंजनात नाहीच तेलवात. हुरहुर मात्र माझ्या हृदयात. सकाळ सकाळ होणार नाही, कळी सकाळ बघणार नाही, कळी सकाळ बघणार नाही. सौदामिनीला या कळ्या दिसायला लागल्यात. समजत नाहीये तिला काय करायचंय. ठेवी मान, स्वातंत्र्याचा ठेवी मान. इवलासा जीव सान, इवलासा जीव सान. बाहेर येण्याचे स्वप्न, आजीची कूस, आईचे मन. आजीची कूस, आईचे मन. बाबांची पाठ, बाबांची पाठ चढायला छान. पण स्वप्न, स्वप्नच राहिले. पण स्वप्न, स्वप्नच राहिले. अकाळी अवेळी, अकाळी अवेळी. वठले, वठले ग ते वठले. वठले, मी वठले, पण मन नाही वठलं. मन जागृतच आहे ग, मन जागृतच आहे. आई, खरं सांगू का, मला की नाही खूप खूप एकटं वाटतंय. मला की नाही खूप एकटं वाटतंय ग. तू सांग ना त्यांना, तू सांग ना त्यांना. घाई करू नका, घाई करू नका. तू म्हण ना ग त्यांना, तू आण ना मला. आई, तू आण ना मला. मला तुझ्याशी खेळायचंय ग, मला तुझ्याशी खूप खेळायचंय. म्हणून तुला सांगते, आई तू आण ना मला तुझ्याशी खेळायला. आण ना ग मला, आण ना. शालू होती ती, मातीमोल झालेली शालू. शालूला बघायची होती आई. केली बाहेर यायची घाई तिने, पण कशी असते आई. एक दिवस व्हायचे होते आई, पण हे घडलंच नाही ना. घेतला हिरावून जन्मच बाई, घेतला हिरावून जन्मच बाई. आणि या सगळ्यांचा जन्म व्हायला हवा होता समाजासाठी. नादवती नंतर काय म्हणाली आईला, तुझ्या पोटात अग माझा अंश, मीच आपल्या घराचा वंश. नाही, यांचा जन्म व्हायला हवा होता घराचं घरपण राखून देण्यासाठी. उगवतीचा लाल गोळा सांगतो आहे, पण ही काय सांगते मला.
अगं ऐक ना ग सौदामिनी, अगं पण मी कशी येऊ? आईचं गर्भगृहच काढलंय आता, माझ्या आईला घरातूनच काढलं आहे आणि माझे बाबाच नाहीत आता, काय करू? अगं माझ्या बाबांपासून आईला तसला रोग झाला आहे. हे काय ऐकतेय मी? नाही नाही, मला हे सगळं नाही ऐकवत आहे. थांबा, मला विचार करू द्या. मी माझ्या मैत्रिणींना सांगतेय. सौदामिनी उठली आणि गळ्यामधली ती ओढणी काढून कमरेला करकचून बांधली. महिलांचं परिवर्तन करेन मी नक्की. या तुम्ही सगळ्या पुन्हा एकदा, मी तुमचं स्वागत करणार आहे. या साखळी करा. हो नक्कीच, हेच माझे आता प्रयत्न, हीच माझी कार्याची दिशा. नाही विसरणार मी तुम्हाला. नाही, हे माझं चालणं फुकट जाणार नाहीये. नाही. आयुष्याच्या रेषा एकत्र आल्या. आम्ही नकोशा एक झालो आता. कशा माहित नाही. हे एकीचे बळ दाखवू कोणा? काळ म्हणतो आम्हा, धरून हातात, सोबत असू द्या आता. शेवटी विजय आमचाच आहे. म्हणून एकत्र चला, एकत्र चला. आयुष्याच्या रेषा एकत्र आल्या. आम्ही नकोशा ही एक झालो आता. कशा काय ठाऊक नाही, एकीचं बळ दाखवू कोणा? काळ बोलवेल आम्हा, हात धरे म्हणा, सोबत असू द्या आता. विजय आमचा झाला. एकत्र साऱ्या जणी चला, एकत्र साऱ्या जणी चला.